नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण भोसले, दहिवडी कॉलेज दहिवडी, मराठी विभाग। आज आपण एका वेगळ्या कादंबरीवरती चर्चा करणार आहोत। शिवाजी विद्यापीठांतर्गत अभ्यासक्रमामध्ये SY BA.II ही बनकरवाडी ही कादंबरी नुकतीच या वर्षी लागलेली आहे आणि अभ्यासपत्रिका क्रमांक 6 आणि BA.II साठी ही कादंबरी आहे। अर्थात ही कादंबरी खूप परिचित आणि प्रसिद्ध अशी कादंबरी आहे। प्रादेशिक कादंबरी, ग्रामीण पात्र कादंबरी आणि एक वेगळा चेहरा कादंबरीचा निर्माण करणारी अशी कादंबरी आहे। लेखक आहेत व्यंकटेश माडगूळकर। अर्थात व्यंकटेश माडगूळकरांनी ज्या कथेच्या प्रांतामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे, त्याचबरोबर कादंबरीच्या प्रांतामध्ये योगदान दिलेलं आहे आणि एक अशी प्रसिद्ध अशी कादंबरी आज बनकरवाडी, याच्यावर आपण चर्चा करणार आहोत। व्यंकटेश माडगूळकर या कादंबरीची पार्श्वभूमी लिहित असताना आपल्याला एक लक्षात घ्यावं लागतंय, त्यांचे चुलत भाऊ एक प्राथमिक शिक्षक होते आणि प्राथमिक शिक्षकांना त्यांना आलेला अनुभव अर्थात या कादंबरीमध्ये लिहिलेला आहे। ज्या वेळेला व्यंकटेश माडगूळकरांची आपण चर्चा केली किंवा अनेक मुलाखती ऐकल्या, त्यावेळेला त्यांना ज्या वेळेला विचारलं ही कादंबरी कशी लिहिता वगैरे, तर त्यांना अक्षरशः ते म्हणत होते की मला कादंबरी कशी लिहावी हे पण माहिती नव्हतं आणि त्यावेळेला ही बनकरवाडी कादंबरी लिहून झालेली होती। त्यांचे जे चुलत भाव आहेत त्यांची नुकतीच शिक्षक म्हणून नेमणूक होती लेंगरेवाडी या मान तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागामध्ये आणि मग लेंगरेवाडीतले त्यांना आलेले अनुभव हे ज्या वेळेला व्यंकटेश माडगूळकरांना त्यांनी सांगितले त्यावेळेला त्यांनी हे लिहून काढलेले आहेत। अर्थात लेंगरेवाडीचं फक्त बनकरवाडी लिहिलेलं आहे आणि बनकरवाडी ही कादंबरी केलेली आहे। अर्थात या बनकरवाडीमध्ये एक नायक आहे आणि या इतर कादंबरीसारखं याला एक विशिष्ट असं कथानक आपल्याला नाही, त्याचबरोबर या कादंबरीचं विशेष आपल्याला सांगता येईल की एका शिक्षकाच्या जीवनावरती आधारित ही कादंबरी आहे। एक शिक्षक काय करू शकतो, एक ग्रामीण भागामध्ये साधारण 70-80 वर्षापूर्वी कसं वातावरण होतं, त्या कादंबरीचं चित्रण कसं होतं, त्याचबरोबर ते खेड कसं होतं, त्या खेड्याचा भाग जर आपण लक्षात घेतलं तर ग्रामीण भागातलं हे खेड होतं, जगामध्ये काय चालू आहे याचं त्यांना काही देणं घेणं नव्हतं आणि आपल्याच विश्वामध्ये असणारी ही बनकरवाडी कादंबरी आहे आणि बनकरवाडी कादंबरीमध्ये राहणारी जी लोक आहेत ते आपल्याच विश्वामध्ये वावरणारे आहेत, जगाचं त्यांना काहीच नव्हतं आणि अशा ठिकाणी एक राजाराम विठ्ठल सोंदणीकर नावाचे शिक्षक तिथं जातात। अर्थात त्याचं वय लक्षात घ्यावं लागतं, या मास्तरांचं वय लक्षात घ्यावं लागतं, नुकतीच 7वी पास झालेले असतात आणि त्यानंतर त्यांना ते गाव पहिल्यांदाच मिळालेलं असतं आणि या पहिल्यांदा मिळालेल्या गावामध्ये ज्या वेळेला ते जातात त्यांचा तो प्रवास, ते प्रवास करत जातात, अर्थात विभूतीवाडी या गावातून ते चालत गेलेले कादंबरीमध्ये वर्णन आहे। मग तिथला निसर्ग आणि रात्री पहाटे निघालेले असतात ते आणि त्यानंतर त्या ज्या वेळेला गावात चालत जातात त्या वेळेला साधारण दुपार झालेली असते, दुपार झाल्यानंतर ते दमलेले असतात, भूक लागलेली असते, पाण्याची आवश्यकता असते आणि ह्या सगळ्या गेल्यानंतर त्यांना गाव ते बनकरवाडी सापडतं। बनकरवाडीमध्ये गेल्यानंतर एका लिंबाच्या झाडाखाली ते पारावरती बसतात आणि अचानक एक माणूस येतो, त्या कादंबरीमध्ये वर्णन येतं, त्या कादंबरीमध्ये बालत्या नावाचा, दादू नावाचा माणूस येतो आणि तो विचारतो की तुम्ही कोण। सुरुवातीला तर या कादंबरीमध्ये जे वर्णन केलेलं आहे, एक शाळशुद्ध मुलगा आहे, सफेद कपडे घातलेला माणूस आणि तो तिथं बसलेला असतो, तो बालत्या म्हणतो की तुम्ही कशासाठी आलेला आहात, अंडीवाले वगैरे आहात का। अर्थात त्याच्या कपड्याच्या पेहरावरनं त्या दादूने त्यांना अंडीवाले म्हणून गृहित धरलेलं असतं आणि अशा या बनकरवाडी कादंबरीची सुरुवात होते। अर्थात ही कादंबरीची सुरुवात झाल्यानंतर आपल्याला लक्षात येतं, ज्यावेळेला तो सांगतो मुलगा, 7वी पास झालेला मुलगा सांगतो की मी मास्तर आहे, त्यावेळेला त्याचा विश्वासच बसत नाही आणि दादू अर्थात हा गावगुंड प्रवृत्तीचा माणूस असतो, तो म्हणतो शाळा कशाला पाहिजे इथं खेड्यात, शाळा सरकारचं काही डोकं ठिकाणावर आहे का, असे संवाद होतात। तिथंच तो मुलगा त्याचा विश्वास, शिक्षक पेशावरचा विश्वास थोडासा डळमळत राहतो आणि म्हणतो कशाला या गावामध्ये मी आलो। ते एक छोटस गावाचं वर्णन आहे बघा,
ते साधारण एक 25-30 झोपड्या तिथं असतात आणि त्या झोपड्यांचं वर्णन सुरुवातीला लेखकाने केलेलं आहे. अतिशय सुरेख असं लेखन केलेलं आहे. माळरानाचं वर्णन केलेलं आहे. रस्ता कसा आहे रस्त्याचं वर्णन या कादंबरीमध्ये येतं. आणि अशा पद्धतीने या कादंबरीची सुरुवात होते. आणि शाळेची कसली पार्श्वभूमी, तिथं शिक्षक कोणते, त्या गावामध्ये टिकत नसायचे कारण मुलंच त्या गावामध्ये येत नसायची, त्या शाळेमध्ये येत नाहीत, अशी वणवा असायची मुलांची. त्यामुळे शिक्षक थोड्या दिवस चालायचे, तिथं थांबायचे, त्यानंतर ती शाळा सोडून द्यायचे. अशी ही बनगरवाडी, अशी ही पार्श्वभूमीची शाळा. आणि ज्या वेळेला हे सौंदणकर गुरुजी तिथे येतात, जे मास्तर म्हणून येतात, आणि त्यावेळेला त्यांना कारभारी नावाचे त्या गावचे, अर्थात त्या गावचे वयस्कर व्यक्ती असतो, आणि तो अतिशय सहकार्य करणारा गावातला तो कारभारी असतो. ज्या पद्धतीनं सरपंच हे पद आपण गावामध्ये बघतो तसं ते सरपंच पद असतं, अर्थात लिगली असं घटनात्मक असं पात्र नव्हतं, पण अख्ख्या गावचा कारभारी तो असतो, वयस्कर असणारा माणूस, आणि तो त्या मास्तरांना सहकार्य करतो. शाळेत मुलं धाडावीत, पाठवावीत म्हणून गावकऱ्यांना विनंती करतो, आणि अर्थात हळूहळू शाळा सुरू होते. शाळा सुरू होते, शाळेचं वर्णन इथं एक वेगळ्या पद्धतीचं इथं लेखकाने केलेलं आपल्याला जाणवतं. अनेक माणसं या कादंबरीमध्ये आहेत, आणि ही कादंबरी ज्यावेळी सुरुवात होते त्या शिक्षकाची भूमिका खूप महत्वाची इथं लक्षात घ्यावी लागते. अर्थात ही कादंबरी ज्यावेळेला सुरुवातीला त्या गावामध्ये एक दोन मुलं फक्त शाळेत येतात, त्यानंतर हळूहळू मुलांची संख्या वाढते, आणि मग मुलांचा पण तिथं शाळेचं वातावरण नसल्यामुळे सुरुवातीला त्या शिक्षकांना खूपच लोकांचा विश्वास संपादन करावा लागतो, आणि हा विश्वास संपादन करून हळूहळू शाळा तिथं भरू लागते. शाळेची वेळ पण त्या शिक्षकाच्या नुसार नसो. ज्या पद्धतीने इथं लेखक म्हणतात की वडापमध्ये ज्या पद्धतीने माणसं बसतात, आणि ज्या वेळेला वडाप एखादी गाडी पूर्ण भरते आणि त्यानंतर ती हलते, तशी ती शाळा सुरू व्हायची. ज्या वेळेला एक एक मुलगा त्या शाळेत यायचा, आणि शाळा पूर्ण मुले आल्यानंतर ते शिक्षक सुरुवात करायचे, आणि हळूहळू शिक्षणाचं अध्यापनाचं काम सुरू होतं. आणि अर्थात इतकं मोठं ही शाळा ही पारंपरिक शाळासारखी नव्हती. ते शिक्षक पारंपरिक शाळेत शिकवण्याच्या भूमिकेमध्ये आलेले होते, पण त्यांच्या लक्षात आलं की या बनगरवाडीमध्ये आपल्याला नुसती शिक्षकाची भूमिका करून उपयोगाचं नाही, तर लोकांचा विश्वास संपादन केला पाहिजे, आणि विश्वास संपादन करण्यासाठी अनेक दिव्यातून त्यांना जावं लागतं. आणि मग या कादंबरीतील अनेक व्यक्तिचित्रण जे आहेत त्या व्यक्तिचित्रणाचा आपण आता विचार करूया. बनगरवाडी वाङ्मयीन वैशिष्ट्य जे आहे ते आपल्याला इथं पाहतोय. आणि त्यानंतर या कादंबरीतील व्यक्तिचित्रण, पहिलंच व्यक्तिचित्रण आहे ते म्हणजे मास्तर, अर्थात मी मग सांगितलं सौंदणकर गुरुजी. इयत्ता सातवी पास झालेला मुलगा, आणि लगेच त्याला नोकरी मिळालेली होती, आणि अशा गावामध्ये तो जातो ज्या गावामध्ये शैक्षणिक परंपरा कसलीही नव्हती. आणि मग अशा गावात गेल्यानंतर शिक्षक तिथं टिकतच नव्हता, त्यामुळे मुलं पुढे पहिली दुसरी तिसरी चौथी अशी होतच नव्हती. आणि मग अशा शाळेमध्ये ज्यावेळेला मास्तर जातात, अर्थात मास्तरांची भूमिका आपल्याला माहिती असेल की फक्त शाळा शिकवणं, आणि त्यानंतर शाळेत जे काय होतं ते शिकवण्याबरोबर मुलांना अध्यापन करणं एवढी भूमिका होती, पण या मास्तरांची भूमिका वेगळी होती. या मास्तरांना लोकांचा विश्वास संपादन करायचा होता, आणि त्यामुळे ते अनेक कामं लोकांची करत होती. याच्यामध्ये अगदी त्या गावातली लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी एक बँक अधिकारी, बँक म्हणून सुद्धा त्यांना काम करावं लागतं काही वेळेला. विश्वास संपादन करण्यासाठी एक रामा बनगर नावाचा माणूस असतो, तो काय करतो, शिक्षक तालुक्याच्या गावाला आठवड्यातून एकदा जातात, आणि मग त्यासाठी एक बंद झालेला रुपया या कादंबरीमध्ये आहे, जो राणीचा बुचड्याचा रुपया म्हणून त्याला मानलं जातं. मग बुचड्याचा रुपया तो बंद झालेला असतो, व्यवहार चालत नाही, पण तो चांदीचा रुपया असतो. आणि मग रामा बनगर काय करतो, एक दिवस त्या मास्तरांच्याकडे येतो आणि मास्तरांना म्हणतो तुम्ही आता गावी जाताना हा रुपया तेवढा त्याची मोड करून आणा, सोनाऱ्याकडे जावा आणि त्याची मोड करून आणा. अर्थात ती मोड
ते घेतात आणि त्याचे 18 आणे पैसे मिळतात ते त्या रामाला आणून दिले जातात. रामा बनकर त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि त्यानंतर एक दिवस असंच शिक्षक एकटेच ते मास्तर आपल्या शाळेमध्ये बसलेले असतात आणि तो संध्याकाळी येतो आणि म्हणतो आमच्या घरी चला. घरी गेल्यानंतर तो अनेक रुपये त्याचे वडील काकासो नावाचं वडील असतात ते अनेक रुपये त्यांना शिक्षकांना देतात आणि म्हणतात हे पण बदलून आणा आणि हे बदलून आणण्याचं काम त्या शिक्षकावर होतं. अर्थात एवढा विश्वास असतो की शिक्षक म्हणजे अतिशय प्रामाणिक आणि विश्वासू माणूस आणि त्यामुळे अनेक पैसे ते त्या शिक्षकांच्याकडे दिले जातात. हे शिक्षक प्रामाणिकपणे ते सगळे पैसे घेतात आणि ते मोड करतात आणि मोड करून दुसऱ्या आठवड्यामध्ये घेऊन येतात आणि ते रामा बनकरला देण्याचं काम संध्याकाळी करणार असतात पण चालून आलेले असतात आणि दमून जातात आणि घरामध्ये जातात आणि झोपून जातात. ते पैशाचं गटूळ असंच ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये भाकरी पण असतात. दशम्या असा शब्द भाकरीसाठी इथं वापरलेला आहे कादंबरीकाराने. आणि मग त्या भाकरीचं गटूळ आणि पैशाचं गटूळ तसंच होतं. अचानक काय होतं, त्या ते गटूळच कुठंतरी जात. ज्या वेळेला सिद्ध शिक्षक आलेले असतात आणि तसंच आपल्या उशाला ते ठेवलेलं असतं आणि ते झोपून जातात. झोपून गेल्यानंतर ज्या वेळेला ते उठतात त्यावेळेला ते पाहतात की आपलं भाकरी कुठं आहेत, गटूळ कुठं आहे. ते पैशाचं बांधलेलं गटूळ ज्या वेळेला शोधायला लागतात त्यावेळेला त्यांना जाणवतं की ते कोणीतरी घेऊन गेलेले आहेत, त्याची चोरी झालेली असते. अर्थात खूप मानसिक तणावमध्ये हे येतात, मानसिक ताणतणावमध्ये येतात की ते पैसे कुठं गेले, काय गेले. अर्थात अशामध्ये त्यांची सुरुवात होते. एक आठवडा तसाच जातो, रामा रोज त्यांच्या शाळेमध्ये यायचा पण रामाचा एवढा विश्वास की शिक्षक पैसे असतील त्यावेळेला देतील त्यामुळे ते पण शांत असतो. पण मास्तरांच्या मनामध्ये खूप हुरहुर लागलेले असतात. एवढा गावचा विश्वास संपादन केलेला असतोय. गावामध्ये जर कायद्याचं काही अर्थात शिक्षकांचा ही भूमिका एक शिक्षक म्हणून करत असताना त्यांना गावामध्ये एक कायद्याचं ज्ञान असणारा माणूस म्हणून गावातील भांडणं सुद्धा त्यांच्याकडे मिटवण्यासाठी यायची. म्हणजे गावातलं जे पाटलांचं काम असतं, पोलिसांचं काम असतं, न्यायालयाचं काम असतं ते सगळं त्या शिक्षकाकडे येत होतं आणि लोकांचा खूप चांगला विश्वास त्यांनी संपादन केलेला असतो. मुलं शाळेमध्ये येत असतात आणि मग अशा वेळेलाच आपल्यावर एवढं बालट कसं येईल आणि मग आता करायचं काय. हे पैसे तर आपण आपली परिस्थिती पण एवढी नाही की ते पैसे आपण देऊ शकतो आणि ते पैसे भरून घरनं पैसे आणू शकतो आणि देऊ शकतो. त्या माणसाचं रामा बनकरचं पैसे माघार देऊ शकतो एवढी परिस्थिती पण नव्हती. आणि मग ते अशी ही बाब लक्षात आणून देतात आणि अशाच एक दिवशी आनंदा रामोशी नावाचा माणूस त्यांच्या जवळ येतो आणि म्हणतो मास्तर तुमचं जे पैशाचं गटोळ आणि भाकरीचं गटोळ मीच नेलं होतं. अर्थात तो चोरी करणाराच असतो आणि मग चोरी करणाराच असतो पण तो कबूल होतो आणि ते पैसे त्यांना आणून देतो. 3 रुपये त्यातले त्यांनी खर्च केलेले असतात, बाकीचे सर्व पैसे त्यांच्याकडे असतात आणि तो शिक्षकांना आणून देतो. अर्थात अशा पद्धतीनं या कादंबरीची सुरुवात होते. मास्तरांचा जीव भांड्यात पडतो आणि ते सगळे पैसे ते रामा बनकरला नेऊन देतात. अर्थात असंच अनेक घटना होत असतात. गावामध्ये जर कुणाला पत्र लिहायचं असेल तर ते शिक्षकांकडून लोक लिहून घ्यायचे. त्याचबरोबर कोणतंही काम असेल, अगदी नवरा बायकोंची भांडणं जरी मिटवायची असतील तर ते मास्तरांच्याकडे लोक यायची. आणि अशा सगळ्या पद्धतीने मास्तरांच्यावर एक विश्वास वाढत राहतो. अर्थात हे विश्वास एका बाजूला असतो, कारभारी सारखा माणूस त्यांच्या खंबीर बरोबर असतो. पण अचानक मध्येच काय होतं, या कादंबरीमध्ये बालट्या नावाचं एक पात्र आहे जे मी पुढं सांगणारच आहे. बालट्या तो थोडासा काय करतो, दादू नावाचा तो असतो. बालट्या त्याला लोक म्हणायचे आणि कारभाराचं कान भरतो की तुझी जी नात आहे अंजी ती कारभार त्या मास्तरांच्या बरोबर बोलत असते आणि असं काही वेगळंच कान भरतो आणि कारभारी पण नाराज होतो त्या मास्तरांच्या वरती. आणि ज्या वेळेला त्या कारभारांना समजतं हे
खोटं आहे त्यावेळेला कारभाऱ्यांचा पण विश्वास बसतो. अर्थात हे होण्याचं कारण पण असं होतं की शिक्षकांना इतक्या भूमिका त्या यामध्ये कराव्या लागत होत्या की त्या अंजीचं चोळी शिवून आणण्याचं काम सुद्धा त्या मास्तरांनी केलेलं असतं. ती चोळी दोन चोळ्या दिलेल्या असतात, एक मापाला दिलेलं असतं, एक कापड दिलेलं असतं, आणि त्या अंजीनं सांगितलेलं असतं मास्तरांना की ही जी मी चोळी शिवते ती माझ्या वडिलांना सांगू नको, माझ्या कारभाऱ्यांना सांगू नको. आणि त्यामुळे ते मास्तर त्यांना सांगत नाहीत. अर्थात तेच कारण होतं, बालट्या त्यांना एक दिवशी बघतो आणि त्यामुळे कारभारी पण नाराज होतात. पण ज्या वेळेला कारभाऱ्यांचा विश्वास बसतो हे खोटं आहे आणि शिक्षक खूप चांगल्या स्वभावाचा आहे, अशा पद्धतीने या कादंबरीची सुरुवात होते. कादंबरीमध्ये अनेक विद्यार्थी आहेत, अनेक एक मेंढपाळ करणाऱ्या धनगर समाजाचं वर्णन या कादंबरीमध्ये येतं. सत्ता नावाचा जो मुलगा आहे, विद्यार्थी आहे त्यांचा, येतात तिसरीमध्ये असणारा मुलगा, पण एक दिवस एकटाच आपल्या मेंढ्या चारायला गेलेला असतो आणि त्यावेळेला अचानक मेंढ्यामध्ये लांडगा येतो. पण हा मुलगा इतका धैर्यशील असतो, इतका कर्तृत्ववान असतो, इतका धाडशी असतो की त्या लांडग्याला आपल्या कुऱ्हाडीने तोडून टाकतो. असा हा मुलगा सत्ता, त्याचा ज्या वेळेला गुरुजी सत्कार करण्यासाठी घरी जातात त्यावेळेला त्याचे वडील म्हणतात की आता बाद झाली शाळेची, हा एकटा लांडगा मारायला लागलेला आहे त्यामुळे ह्याची शाळा बाद झाली, आता हा काय करेल, अख्खी मेंढ्या सगळ्या नेऊन तो राखू शकतो त्यामुळे आता शाळेची काही गरज नाही. अशा पद्धतीनं अनेक वेगवेगळी माणसं या कादंबरीमध्ये येतात. रामा बनगर झाला, त्यानंतर आनंदा रामोशी नावाचा एक माणूस आहे, आयबू नावाचा एक माणूस आहे, दादू नावाचा एक बालटी आहे, आणि अशी अनेक माणसं या कादंबरीत वेगवेगळी येतात, वेगवेगळ्या भूमिकेमध्ये येतात. आणि अशातच या कादंबरीमध्ये एक वेगळं काहीतरी आपण करूया, मास्तर असणारे व्यक्तिमत्व, त्यांना असं वाटतं की आपण या गावातून आज ना उद्या बदलून जाणार आहे, पण या गावामध्ये काहीतरी वेगळं करूया. आणि मग काय वेगळं करायचं, तर एक तालीम बांधूया गावामध्ये, एक मोठी तालीम बांधूया, त्या तालमीमध्ये सर्व लोकांना येऊन बसता येईल, सर्व लोकांना आपल्या गुजगोष्टी करता येतील, सांस्कृतिक काही कार्यक्रम असतील तर तो करता येईल. आणि त्यासाठी ते दिव्य करण्याचं काम ते करतात. खूप मोठी प्रचंड मेहनत हे मास्तर या लोकांसाठी घेतात आणि ती तालीम उभी करतात. अर्थात ह्या उभी करण्यासाठी अनेक दिव्यातून त्यांना जावं लागतं, अनेक कष्ट करावे लागतात, गावांना विश्वासात घ्यावं लागतं, आणि हे सगळं काम या बनगरवाडी या कादंबरीमध्ये केलेलं जाणवतं. तर अशी ही कादंबरी आहे. आणि या कादंबरीच्या दुसऱ्या भागामध्ये किंवा याच्यानंतरच्या तासाला आपण यातली वेगवेगळी पात्र काय आहेत, इथलं निसर्ग वर्णन काय आहे, इथला भाषाशैली कशी वेगळी आहे, या गोष्टींचा विचार करूया. तर धन्यवाद.